नमस्कार, मी अर्णव प्रसाद महेंदळे, वय वर्ष 10। आज मी आपल्या समोर सावरकरांनी लिहिलेला एक पोवाडा सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे। जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे, जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे, स्वतंत्रते भगवती त्वा महम यशोयुता वंदे, स्वतंत्रते भगवती त्वा महम यशोयुता वंदे। या बाजी प्रभु देशपांडेंच्या पोवाड्यात सावरकरांना फक्त युद्धाचे वर्णन करायचे नाहीये, तर परक्यांच्या सेवेमध्ये अडकलेली जी आपली माणसं आहेत, जी स्वराज्याच्या युद्धाला बंड म्हणून निंदा करतात, त्यांना थोडा कांतिचक्या द्यायच्या आहेत। म्हणून सावरकरांनी कल्पना अशी केली आहे की बाजीप्रभू देशपांडे पूर्वी एका बादशाकडे म्हणजेच परकीयकडे सेवेमध्ये होते। त्यांना स्वातंत्र्याचे महत्व शिवाजी महाराजांच्या दूतांनी पटवलं आणि मग बाजीप्रभू देशपांडे बोलतायत। शिवदूताचे बोल ऐकुनी बाजी मनी बदला, शिवदूताचे बोल ऐकुनी बाजी मनी बदला, काळ सर्प मी कसा उराशी चित्र म्हणून धरला, काळ सर्प मी कसा उराशी चित्र म्हणून धरला, घरात शिरला चोर तयाला मानियला राजा, घरात शिरला चोर तयाला मानियला राजा, बंड बोललो शिवरायाच्या परम पूजकाजा, बंड बोललो शिवरायाच्या परम पूजकाजा, माता माझी कष्ट विली मी राजनिष्ठ त्यासी, माता माझी कष्ट विली मी राजनिष्ठ त्यासी, या पाप्याने युद्ध मांडिले देश रक्षकासी, या पाप्याने युद्ध मांडिले देश रक्षकासी, ही गुलाम गिरची गीता राजनिष्ठता या पुढे आता, मद्देश माझा राजा तो प्राण देव तो माझा, मी शरण शिवा संभाचा, अरे राख उडाली प्रदीप्त बाजी वैश्वानर केला, राख उडाली प्रदीप्त बाजी वैश्वानर केला, अन चला घालू स्वातंत्र संगरी रिपुवरी घाला, चला घालू स्वातंत्र संगरी रिपुवरी घाला। यातला महत्वाचा विचार आहे का, सावरकर मुद्दामून तो विचार आपल्या मनात पटवतायत, घुसवतायत की अरे देशभूमीचा कसा या सकाळी मान मी दाबू, देशभूमीचा कसा या सकाळी मान मी दाबू, भाकर देतो म्हणून तयाच्या चाकरी राहू, भाकर देतो म्हणून तयाच्या चाकरी राहू, कवणाची भाकरी बंधू हो चाकरी कवणाची, कवणाची भाकरी बंधू हो चाकरी कवणाची, भाकर दे भू माता चाकरी तिच्या घातकाची, भाकर दे भू माता चाकरी तिच्या घातकाची। असा उपदेश ऐकून बाजी प्रभू देशपांडे शिवाजी महाराजांच्या कार्यात सहभागी झाले। पन्हाळगडला वेढा पडला, शिवाजी महाराज शिकून शौर्याने सुटून गेले, मागून शत्रूचं सैन्य येते, आता काय। इतक्यात बाजी प्रभू देशपांडे म्हणाले, महाराज तुम्ही पुढे जा, विशाळगडला पोहोचल्यावर 5 तोफांचे बार करा, तोपर्यंत खिंड लढवून ठेवतो, थोपवून धरतो। महाराज पुढे निघून गेले आणि मग बाजी प्रभू देशपांडे 300 मावळ्यांसह 2 हातात 2 दानपट्टे घेऊन उभे राहिले। आता युद्ध वर्णन। आले आले गनीम खिंडीत चौताळून आले, आले आले गनीम खिंडीत चौताळून आले, अन झाले झाले सज्ज मराठे सरसावून निभाले, झाले झाले सज्ज मराठे सरसावून निभाले, दीन दीन शब्द हर हर महादेव भिडला, दीन दीन रण शब्द हर हर महादेव भिडला, भिडला ओठी दंत मस्तकी कणक बक्षी बाला, भिडला ओठी दंत मस्तकी कणक बक्षी बाला, तो हर हर एकची झाला, तो हर हर एकची झाला, वरती रे चला ब्लेच हा हटला, चला चढव नेटचा हल्ला, वीर शरीचा कर हल्ला, जोराच चालू द्या हल्ला, अरे मारित हाणित हातवित ब्लेंचा खिंड पार केला, मारित हाणित हातवित ब्लेंचा खिंड पार केला, अन चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला, चला
घालू स्वातंत्र संघरेरी पोरी घाला। बाजी प्रभू देशपांडे आवेशाने रडतायत, त्यांच्या दानपट्ट्याला मारात कोणाला आत घुसता येणार म्हणून शत्रू लांबून शस्त्र फेकून वार करायचा। इतक्या जखमा झाल्या, आता जखम होईला कोणती जागा उरली नाही। इतक्या शत्रूंनी गणिमी डाव केला, बंदूक भरली आणि बाजीप्रभू देशपांडेच्या छातीचा नेम धरला आणि मग ती गोळी सुटली सुटली सुटली, ती गोळी सुसू आली, ती गोळी सुसू आली, वर्मिती घुसली वर्मिती घुसली, श्री बाजी व्यूहर पडला, श्री बाजी व्यूहर पडला, मागुती का हिसा हटला, बेहोश वीर वर वदला, अल तोफे आदी नमरे बाजी संगा मृत्यूला, तोफे आदी नमरे बाजी संगा मृत्यूला, अन चला घालू स्वातंत्र संगरी रिपोवरी घाला, चला घालू स्वातंत्र संगरी रिपोवरी घाला। छातीत गोळी लागली असताना सुद्धा बाजी प्रभू देशपांडे तसेच उठले। अहो त्यांचा हात धीर बघून बाकीच्या मावळ्यांना मर्दांना अवसाद चढलं आणि मग रणिरंग पुन्हा ये साचा, रणिरंग पुन्हा ये साचा, कर जती मराठे पुसा, हा सूड ब्लेंच्या मक्ताचा, कर माळा त्यांच्या आतड्यांच्या, लाव उद्या त्यांच्या रक्ताच्या, त्यांचा मस्तक चेंडू साचा, त्यांचा मस्तक चेंडू साचा, समर रंगणी चेंडू फळीचा डाव भरा आला, समर रंगणी चेंडू फळीचा डाव भरा आला, अन चला घालू स्वातंत्र संगरी रिपोवरी घाला, चला घालू स्वातंत्र संगरी रिपोवरी घाला। लढता लढता एक मावळा गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, अहो 300 पैकी फक्त 50-60 राहिलेले, आता काय करू, माझ्या राजाला कसं वाचवू, या चिंतेत बाजी प्रभू देशपांडे असतानाच शिवाजी महाराज विशाळ गडावर पोहोचले आणि त्यांनी 5 तोफांचे बार केले। ते बार ऐकले मात्र आ हा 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 हा, तो पार धडाधडी झाले, तो पार धडाधडी झाले, हास्यमुख केले प्राण परतले, हा पहिला बार शिवाचा, हा दुसरा कर्तव्याचा, हा तिसरा भवानीचा, हा चौथा महादेवाचा, अरे बार पाचवा ढणानला हर बोला जय झाला, वार पाचवा ढणानला हर बोला जय झाला, अन चला घालू स्वातंत्र संगरी रिपोवरी घाला, चला घालू स्वातंत्र संगरी रिपोवरी घाला, रिपोवरी घाला, रिपोवरी घाला। धन्यवाद।